पहिला आपण प्लेटी करून घेऊया आधी। इथून मी 2 इंच सोडलंय, बारीक बारीक प्लेटी करून घ्यायचे। एकावर एक घ्यायचे। शपथ, पहिल्यांदा परफेक्ट। हे बघा, प्लेटी अशा बारीक बारीक घ्यायच्या आहेत व्यवस्थित अशा। आणि आता हे 24 आहे का बघायचं आधी। हे बघा, बरोबर 24 आलंय। आता आपल्याला खालून पण फोल्ड करायचं आहे। मी आधी खालून फोल्ड करते। असं व्यवस्थित करून घेतलंय। आता आपण अस्तरचं पण करून घेऊया। अस्तर पहिला मी खालून फोल्ड करते। आधी मी खाली किनारी कटिंग करून घेते। आधी इथून फोल्ड करून घेऊया खालून। ह्याला डबल शिलाई मारायची आहे ही। आपण हा दुसरा पण तसंच कटिंग करून घ्यायचं आहे, शिलाई मारून घ्यायचा। आधी आपल्याला हा जॉईंट करून घ्यायचा आहे। हे टोक आलंय ते कटिंग करायचं। हे बघा, हे आपलं झालं असं जॉईंट करून। आता आपण हे सॅटन कापडला जॉईंट करून घेऊया स्कर्टला। या आपल्याला ह्या अस्तरला पण मध्ये मध्ये प्लेटी मारायचे आहेत। त्या तुम्ही अशा मोठ्या मोठ्या मारल्या तरी चालेल। बघा, आपलं अस्तर आणि जॉईंट करून झालंय।
आता आपण बेल्ट करूया. बेल्ट पहिला एकमेकांना ठेवून शिलाई मारून घेऊ. हे बघा, बेल्ट असा करून झाला आपला. आता आपल्याला इथून अशी शिलाई मारून घ्यायची आहे पहिली. एक साइड आपण अशी फोल्ड करून घ्यायची आहे. मी झिप लावणार नाहीये याला. आधी मी इथून शिलाई मारून घेते जरा 5 इंच पर्यंत. आता हे आता फोल्ड करून घेते असं. हे पण तसंच फोल्ड करायचं आहे. हे बघा, आता आपण हा शिलाई मारून घेतलेली इकडे. आता हा भाग असा करायचा आहे. पाठी ठेवून शिलाई मारून घ्यायची. हे व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचंय परत. आधी ते मी शिलाई मारून घेते. आता बघा, हे असं आहे ना, इथून फोल्ड करायचं असं आणि इथून वरून शिलाई मारून घ्यायची. बघा, हे व्यवस्थित आलं एकदम. आता मी ह्याला आधी बॉर्डर लावून घेते. लेस लावायची ह्याला, नंतर फिटिंग करते. ही बॉर्डर आहे, ही बघा अशी लावून घ्यायची लेस. मी लावून घेते ही. मी थोडा गॅप ठेवून लावते कारण की थोडी कमी पडते लेस. मग थोडं आपण शिलाईमध्ये ॲडजस्ट करूया तिकडे.
बघा आपली लेस लावून झाली आहे. आता आपण फिटिंग करूया. हे दोन्ही असं बरोबर ठेवून हे बघा हे असं ठेवून हा सॅटनचा भाग जो आहे, सॅटन कापड आहे ते पहिलं शिलाई मारून घ्यायचं, मग अस्तरचं मारायचं. त्यामुळे हे असं बाजूला ठेवते मी. तुम्हाला इथे ओव्हरलॉक मारायचे असेल तर ओव्हरलॉक मारा. मी असं फोल्ड करून शिलाई मारते म्हणजे आपले धागे पण निघणार नाही. आपण याला आधी डबल शिलाई मारून घेऊया. हे जे आपण सॅटनचं आधी केलेलं होतं ते बाजूला असं आतमध्ये करून हे बघा अस्तरवर व्यवस्थित शिलाई घ्यायची इथे. बघा हा असा व्यवस्थित एकदम प्लेट वगैरे व्यवस्थित आले. ही बॉर्डर आपण लावलेली आणि याच्यामध्ये नाडी घालायची बनवून. तुम्ही इथे लटकन पण लावू शकता. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.